नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं 𝗪𝗵𝘁 या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत स्वतःच्या फोटोचा स्टेटस व्हिडिओ कसा बनवायचा, तेही अगदी एकदम सोप्या पद्धतीने. तर त्याआधी आपण हा व्हिडिओ बघा. बघितली ही व्हिडिओ, अशाच प्रकारची व्हिडिओ आज आपण बनवणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही कुठलाही पार्ट मिस करणार नाही आणि तुम्हाला हा व्हिडिओ एकदम परफेक्ट समजेल, जेणेकरून तुमचा स्टेटसचा व्हिडिओ एकदम परफेक्ट बनेल. पुढील व्हिडिओ मी आपल्याला मोबाईलमध्ये दाखवणार आहे आणि ही व्हिडिओ स्टेटस बनवण्यासाठी आपल्याला काइंडमास्टरची गरज पडणार आहे. जर आपल्याकडे नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकतात. आणि ज्या स्टेप्स मी फॉलो करतोय त्या स्टेप्स तुम्हीही फॉलो करायचे, जेणेकरून व्हिडिओ एकदम परफेक्ट बनेल.